आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. नौसेना दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. पंतप्रधान आल्यानंतर ही जागा विश्वाच्या पटलावर येईल असं प्रतिपादन भाजपा आमदार श्रीकांत भारतीय यांनी व्यक्त केलं. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीच्या कामाची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. इथे आणि ज्यांच्या कार्यक्रमाद्वारा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे. आम्ही स्वाभाविकपणे तो कार्यक्रम, त्याची जागा, स्थान ते तेवढंच भव्य दिव्य असलं पाहिजे, तेवढंच प्रभावी असलं पाहिजे आणि तेवढंच शिवप्रेमींशी कनेक्ट असलं पाहिजे असा विचार करून आज इथे आम्ही आलेलो आहोत. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की केवळ इथे इथलीच माती आहे असं नाही, तर 32 गडकिल्ल्यांची माती आणि त्यातही रायगडा ठिकाणची माती, शिवनेरीच्या ठिकाणची माती, पवित्र माती इथे एकत्र आणून हे एका अर्थाने एक मोठं श्रद्धेचं केंद्र उभं होतं आहे. आणि दुसऱ्या आयामामध्ये जेव्हा नरेंद्रभाई मोदी या जागेवर येतील तेव्हा ही जागा आता विश्वाच्या पटलावर जाणार आहे. म्हणजे जगामध्ये सुद्धा आता या जागेची चर्चा होईल आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही सुद्धा एक काकणभर आमची भूमिका वठवतो याचा आम्हाला आनंद आहे. कार्यक्रमापासून ते इंच टू इंच कार्यक्रमाची तयारी सुरू झाली आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. स्वाभाविकपणे आमचा सर्वोच्च नेता आणि विश्वातला सगळ्यात लोकप्रिय नेता इथे येतोय. आमच्या महामहिम राष्ट्रपती महोदय इथे आहेत. स्वाभाविकपणे आजूबाजूच्या सगळ्या लोकांना त्यांची पण दर्शन घ्यायची इच्छा असेल त्याही नियोजनामध्ये आम्ही लक्ष घालतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.